गुड मॉर्निंग स्टूडेंट्स, टुडे आई एम गोइंग टू डिस्कस द सिलेबस ऑफ फिजिक्स पेपर सेकंड, दैट इज DSC 2A फिजिक्स पेपर सेकंड मैकेनिक्स पार्ट सेकंड. इन लास्ट लेक्चर आई हैव डिस्कस यूनिट फर्स्ट of this paper, mechanics second, and in the unit, that is there are two topics. In the units, there are two topics, namely gravitation and oscillation. So, today I am discussing the syllabus of the topic oscillations. Oscillations. So first part, introduction. In introduction, you have to study or you have to revise the concept of the periodic motion, what is meant by simple harmonic motion, types of simple harmonic motion, then examples of simple harmonic motion. Then next point, that is free सिंपल हार्मोनिक मोशन. डेफिनेशन ऑफ फ्री सिंपल हार्मोनिक मोशन, यू हैव टू डिराइव डिफरेंशियल इक्वेशन ऑफ लीनियर SHM. ऑल्सो वी हैव टू सॉल्व द सोल्यूशन ऑफ वी हैव टू सॉल्व द डिफरेंशियल इक्वेशन of SHM, that means solution of differential equation. Solution of differential equation. In this solution, we have to revise some basic definition, that is amplitude of simple harmonic motion, amplitude notation, that is A, then time frame of the SHM capital T, frequency of SHM that is small n, phase angle that is omega t plus alpha, the definition of initial phase alpha. Also we have to see the expression for displacement x, velocity v, and acceleration E. So all these are included in the solution of differential equation. So next point is solution of differential equation. Then second type of oscillatory motion, that is damped oscillatory motion. Damped oscillatory motion. We have to derive the differential equation of damped oscillatory motion and also to find the solution of differential equation of damped oscillatory motion. Then there are three types of damped oscillatory motion, that is ओवर डैम्प्ड मोशन, सेकंड वन क्रिटिकली डैम्प्ड ऑसिलेटरी मोशन, एंड थर्ड वन डैम्प्ड ऑसिलेटरी मोशन, एंड फाइनली वी हैव टू स्टडी द फोर्स्ड ऑसिलेटरी मोशन. फोर्स्ड ऑसिलेटरी मोशन, that is we have to derive once again differential equation of forced oscillatory motion, and we have to also obtain the solution of differential equation of forced oscillatory motion. So this is the top syllabus included in the topic, that is topic second. In the unit third, second topic, oscillation.
So here once again, what is the actual syllabus in the topic? First introduction, then pre-SHM, differential equation of SHM, its solution, solution of differential equation, then the next one, damped oscillatory motion, three special cases of damped oscillatory motion, its differential equation and solution, and finally forced oscillatory motion and its differential equation. So this is the syllabus included in the topic oscillation. तर बघा मागच्या लेक्चरला आपण काय केलं होतं, तर पेपर सेकंड म्हणजे मेकॅनिक्स मधील युनिट थर्ड मधील फर्स्ट टॉपिक ग्रॅव्हिटेशन ह्याचा सिलेबस डिस्कस केला होता. आता युनिट सेकंड युनिट थर्ड मधील सेकंड टॉपिक ऑसिलेशन, मग ह्यामध्ये आपल्याला काय स्टडी करायचं आहे, तर पहिल्यांदा इंट्रोडक्शन मध्ये रिवाइज करायचं आहे. तर पिरियॉडिक मोशन म्हणजे काय, पिरियॉडिक मोशनचे एक्झाम्पल्स, मग सिंपल हार्मोनिक मोशन कशा म्हणायचं, त्यानंतर सिंपल हार्मोनिक मोशनचे टाइप्स काय, तर हे सर्व आपल्याला इंट्रोडक्शन मध्ये बघायचं. त्यानंतर फ्री सिंपल हार्मोनिक मोशन डिफाईन करायचं आहे, त्याची एक्झाम्पल, आणि त्यानंतर SHM फ्री सिंपल हार्मोनिक मोशन साठी सेकंड ऑर्डर डिफरेंशियल इक्वेशन आपल्याला डिराइव करायचं आहे, आणि त्या डिफरेंशियल इक्वेशनचं आपल्याला सोल्युशन बघायचं. म्हणून इथं लिहिलेलं आहे पण सोल्युशन ऑफ डिफरेंशियल इक्वेशन. मग त्यामध्ये परत बेसिक टर्म आपल्याला रिवाइज करायचे आहे, तर त्या कोणत्या, ए मीन्स एम्प्लिट्यूड, पार्टिकल SHM परफॉर्म करत असेल तर एम्प्लिट्यूड काय असते, टी म्हणजे टाइम फ्रेम, एन मीन्स फ्रिक्वेन्सी, SHM की फ्रिक्वेन्सी साठी फॉर्म्युला द्यायचा आहे, फेज अँगल ओमेगा टी प्लस अल्फा, त्यामध्ये आपल्याला माहित आहे अल्फा इनिशियल फेज, ह्यांचं फिजिकल सिग्निफिकन्स डिस्कस करायचं आहे, आणि त्याचबरोबर डिस्प्लेसमेंट व्हेलॉसिटी आणि ऍसिलेशन. एक्स इज अ डिस्प्लेसमेंट, व्ही व्हेलॉसिटी आणि ए दॅट इज ऍसिलेशन साठी आपल्याला फॉर्म्युले फक्त लिहायचे, डिराईव्ह करायचे नाही. तर डिस्प्लेसमेंट व्हेलॉसिटी आणि एस. त्यानंतर बघा डॅम्पिंग फोर्सच्या सानिध्यात जी बॉडीची ऑसिलेटरी मोशन असते तर त्याला आपण जाणतो डॅम्प्ड ऑसिलेटरी मोशन. तर डॅम्प्ड ऑसिलेटरी मोशन आपल्याला डिफाईन करायचे आहे, त्याच्या प्रॉपर्टी डिस्कस करायचे आहे, आणि डॅम्प्ड ऑसिलेटरी मोशनचं साहजिकच डिफरन्शियल इक्वेशन डिराईव्ह करून आपल्याला सोल्युशन मिळवायचं. सोल्युशन कोणाचा, डिफरन्शियल इक्वेशन ऑफ डॅम्प्ड ऑसिलेटरी मोशन. त्यानंतर डॅम्पिंग फोर्स म्हणजे ज्या फोर्सच्या सानिध्यात अँप्लिट्यूड ऑफ ऑसिलेशन कमी होते, डिक्रीज होते, तर त्याला आपण जाणतो डॅम्पिंग फोर्स. आणि आपल्याला माहिती आहे रिस्टॉरिंग फोर्स, बॉडीला मूळ स्थितीत आणणारा फोर्स म्हणजे रिस्टॉरिंग फोर्स. ह्या दोन्हींची जर कंपॅरिझन केलं, तुलना केली, तर आपल्याला तीन प्रकारच्या मोशन मिळतात. तर ओव्हर डॅम्प्ड मोशन, क्रिटिकली डॅम्प्ड ऑसिलेटरी मोशन, आणि थर्ड वन डॅम्प्ड ऑसिलेटरी मोशन. म्हणजे हे आपल्याला टाईप डिस्कस करायचे आहे, ओव्हर डॅम्प, क्रिटिकली आणि डॅम्प्ड ऑसिलेटरी मोशन. त्यानंतर फायनली फोर्स्ड ऑसिलेटरी मोशन म्हणजे आपल्याला स्टडी करायचं आहे. फोर्स्ड ऑसिलेटरी मोशन म्हणजे काय, त्याची डेफिनेशन, डिफरेंशियल इक्वेशन ऑफ फोर्स्ड ऑसिलेटरी मोशन, फोर्स्ड ऑसिलेटरी मोशनचं डिफरेंशियल इक्वेशन आपल्याला बघायचं आहे, आणि फायनली त्या डिफरेंशियल इक्वेशनचं सोल्युशन आपल्याला बघायचं आहे. तर हा सर्व सिलेबस आपल्याला ऑसिलेशन टॉपिक मध्ये स्टडी करायचा आहे. नेक्स्ट लेक्चरला आपण युनिट फोर्थ मधील दोन टॉपिक इलेक्ट्रिसिटी आणि सरफेस टेंशन ह्या टॉपिकचा सिलेबस डिस्कस करायचा आहे.